नमस्कार, प्रतिभास किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. घरी भाजी नसेल पण चविष्ट झणझणीत काहीतरी खायची इच्छा होतीये तर बनवा ही मस्त चविष्ट झणझणीत मोदकची भाजी. चला मग लगेच सुरुवात करू. प्रथम मोदकचं आवरण बनवण्यासाठी पीठ मळू, म्हणजे बाकीची तयारी करेपर्यंत पीठ मुरेल. यासाठी 2 वाटी बेसन चाळून घेतलंय, 2 टीस्पून गव्हाचं पीठ, चवीपुरतं मीठ, पाव टीस्पून तिखट, 2 चिमूट हळद. अगोदर सगळं मिक्स करायचे. एक टीस्पून तेल सगळ्या पिठात मिक्स करून घ्यायचे. थोडं थोडं पाणी घालून पीठ घट्ट मळून घ्यायचे. मोदक बनवताना गव्हाच्या पिठामुळे फुटणार नाहीत. असं घट्ट पीठ मळून घ्या आणि 15-20 मिनिट झाकून ठेवा. तोपर्यंत मोदकसाठी लागणारं सारण बनवू. यासाठी अर्धी वाटी सुकं खोबरं किसून घेतलंय, थोड्याशा लालसर रंगावर भाजून घ्यायचंय. अशा कलरवर भाजून घ्या. 4 टीस्पून तीळ हे पण भाजून घ्यायचे. यातच 4-5 लसणाच्या पाकळ्या घालते. तिळाचा भाजलेला खमंग वास आला की काढून घ्या. यानंतर 1 टीस्पून तेलात मीडियम साईजचा कांदा गोल्डन कलरवर फ्राय करा. कांदा चांगला बारीक कट करायचे, म्हणजे मोदक फुटणार नाहीत. कांदा भाजून झालाय. भाजलेलं खोबरं, तीळ, लसूण मिक्सरमध्ये वाटून घेते. याचबरोबर बाकीचे मसाले पण वाटून घ्यायचे, चांगले मिक्स होतील. 1 टीस्पून भाजलेली खसखस, चवीपुरतं मीठ, 1 टीस्पून तिखट, 1 टीस्पून धणे पावडर, पाव टीस्पून हळद हे वाटून घ्यायचे. असं वाटून घेतलंय, प्लेटमध्ये काढते. भाजलेला कांदा, बारीक कट केलेली कोथिंबीर हे सगळं मिक्स करायचे. हे मोदकचं सारण तयार झालं. आता भाजीसाठी लागणारा मसाला बनवू. अर्धी वाटी किसलेलं खोबरं थोड्याशा ब्राऊन कलरवर परतायचे. 2 टीस्पून तीळ हे पण भाजून घ्यायचे. 1 कांदा मीडियम साईजचा, 5-6 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, 1 मीडियम साईजचा टोमॅटो. 4 ते 5 मिनिट मीडियम गॅसवर भाजून घ्या. हे सगळं मिक्सरमध्ये वाटून घेते. तीळ, खोबरं, कांदा, आलं, लसूण, टोमॅटो, 1 टीस्पून भाजलेली खसखस, थोडीशी कोथिंबीर, थोडं पाणी घालून वाटून घ्यायचे. अशी स्मूथ पेस्ट बनवली आहे. भाजीसाठी फोडणी बनवते. कढईत 2 टेबलस्पून तेल गरम झाल्यावर यामध्ये 1 टीस्पून जिरे, 4 मिरी, 4 लवंग, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 2 तमालपत्र थोडं परतून घेते. मिक्सरमधील वाटण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. मसाल्याला तेल सुटलंय. यामध्ये पाव टीस्पून हळद, 1 टीस्पून धणे पावडर, 2 टीस्पून काळं तिखट, 1 टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून गरम मसाला,
1-2 मिनिट परतून घ्या. आणि यामध्ये ग्रेव्ही किती पातळ हवी आहे त्या प्रमाणात पाणी घालायचे. यामध्ये मोदक शिजवून घ्यायचेत. 1-1.5 वाटी पाणी जास्त घाला. पाणी घालताना गरम पाणी घालावं. ग्रेव्ही चविष्ट होते. याला उकळी येईपर्यंत गॅस कमीच ठेवा. चवीपुरतं मीठ, तोपर्यंत मोदक बनवते. पीठ परत एकदा एकजीव करून त्याचे 2 भाग करून आपल्याला हव्या त्या प्रमाणात लाट्या बनवून घ्यायच्यात. छोटे छोटे गोळे करायचे. चाकूनी कट करते. एक गोळा घेऊन कोरडं पीठ टाकून लाटून घ्या. मीडियम साईजचं लाटा, पातळ लाटू नका. मोदक शिजवून घेताना ग्रेव्हीमध्ये फुटते, म्हणून मीडियम साईजचेच लाटून घ्या. यात थोडंसं सारण घालून साईडने असं दुमडून सगळ्या बाजूने एकत्र करून व्यवस्थित जुळवून घ्या. मोदक या साईजचे करावेत. शिजल्यानंतर आणखी मोठे दिसतात. सगळे मोदक बनवून झालेत. गॅस मोठा ठेवून मोदक सावकाश ग्रेव्हीत सोडा. मोदक घातल्यावर गॅस कमी करून 8 ते 10 मिनिट कमी गॅसवर मोदक शिजू. मोदक शिजलेत. वरून कट केलेली कोथिंबीर टाकून सर्व्ह करा. तर तयार आहे मस्त चविष्ट झणझणीत मोदकची भाजी. भाकरी बरोबर छान लागते. तुम्ही पण नक्की ट्राय करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.